सर. हा भाऊ नमस्कार. नमस्कार भाऊ, तुमचं नाव आणि पूर्ण पत्ता सांगा. माझं नाव गजानन शिवराम गावळे. अच्छा, राहणार? राहणार घाटनांद्रा. अच्छा, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद, राज्य महाराष्ट्र. हा, राज्य महाराष्ट्र. बर, आता आपण हे तुमच्या अद्रक या पिकाच्या शेतात उभे आहोत. बरोबर बरोबर. किती क्षेत्र आहे सर? हे दीड पावणे दोन एकर आहे. दीड ते पावणे दोन एकर क्षेत्र आहे. अच्छा, म्हणजे हे अद्रकचं पीक आहे. आणि याला तुम्ही कशाची ट्रीटमेंट केली? आरपीएसची ट्रीटमेंट केली. RPS 76 या RPS 76 माहिती तुम्हाला कोणी सांगितली? हे आमचे भाऊ होते ना, शिंदे साहेब, सुरेश शिंदे सर. अच्छा, सुरेश शिंदे सरांनी तुम्हाला आरपीएसची माहिती सांगितली आणि तुम्ही याच्यावरती ट्रीटमेंट सुरू केली. बरं, किती दिवसांचं पीक आहे सर आता? हे सध्या लागवड झालेली, चार महिन्याचं पीक आहे. बरोबर, याला कशा पद्धतीने आरपीएस सोडलं तुम्ही? आम्ही याला समजा 15 दिवसाच्या कालावधीत. अच्छा, ड्रिप मधून सोडलं. आणि काही फवारणी केली का? फवारणी दोन वेळेस केली ना. फवारणी दोन वेळेस केली. दोन वेळेस केली. अच्छा, मग तुम्हाला याच्यामध्ये काय तफावत वाटतोय? अद्रक मध्ये आरपीएस फवारणी केलेली आणि फवारणी न केलेली, याच्यामध्ये काही तफावत वाटतोय का? हा, थोडा पिवळापाना जातोय त्यांना असं. अच्छा, म्हणजे तुम्ही ज्याच्यावर आरपीएस फवारणी केली ते एकदम हिरवीगार दिसते. आणि तुमच्याच शेजारचं एक क्षेत्र आहे का, जे ज्याची लागवड तुमची आणि त्यांची एकाच दिवशी झालेली. बरोबर, परंतु त्याच्यामध्ये पिवळ सरपणा जास्त दिसतोय. हा, थोडस अंतर लांब असल्यामुळे इथून लक्षात येईना, जवळ गेल्यानंतर आपल्याला ते कळेल. बर, तर एकंदरीत किती फवारण्या केल्या तुम्ही याला? याला याच्या दोन आणि अजून दुसऱ्या दोन केल्या बदल. अच्छा, आरपीएसच्या दोन फवारण्या केल्या आणि ड्रिप मधून मात्र तीन वेळेस. अच्छा, याला काही पाण्याची वगैरे अडचण आली होती का? मग पाण्याची अडचण तर येतेच ना. अच्छा, म्हणजे पाणी कमी असल्यावर सुद्धा ते तुम्हाला चांगल्या पद्धतीचा रिझल्ट दिसतोय. अच्छा, तर एकंदरीत तुम्ही RPS 76 बद्दल पूर्ण समाधानी आहात? हा, मग अर बार पूर्ण समाधान आहे. अजून कोणकोणत्या पिकांसाठी वापरलं तुम्ही? कपाशीसाठी वापरलं, फवारणी केली. तिकडेही रिझल्ट कसा दिसतोय? चांगला दिसतो. चांगला रिझल्ट. मिरचीला वापरलं तर ड्रिप मधून सोडलं होतं, पण ते आता लोड. अच्छा, मिरची संपली आहे आता, परंतु एकंदरीत तीनही पिकामध्ये तुम्हाला चांगला रिझल्ट आलाय. अच्छा, म्हणजे एकंदरीत RPS 76 बद्दल तुम्ही पूर्ण समाधानी आहात. ओके, धन्यवाद सर. हे आरपीएस फवारलेलं आहे आणि हे शेजारचं जे आहे ते बिगार आरपीएस. सोडतो नंबर असतो.